हा एक लाडू खाल्ला ना तर थकवा, अशक्तपणा, कंबरदुखी होईल छूमंतर. आज मी मुगाचे लाडू बनवतीये. एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे आणि हाडांना मजबूत करणारे असे हे पौष्टिक लाडू. आणि हे लाडू बनवताना ना आपण असा एक पदार्थ घालणार आहोत की त्याच्यामुळे ह्या लाडवाचे पौष्टिक गुणधर्म अजून कितीतरी पटीने वाढणार आहेत. आणि हे जे लाडू आहेत ना, हे पारंपरिक पद्धतीपेक्षा थोड्या सोप्या पद्धतीने आपण बनवतोय. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पहिल्यांदा इथे मी मूग घेतलेले आहेत. हे वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घेतले तर 2 वाट्या मूग आहेत भरून. आणि किलोच्या प्रमाणामध्ये घेतले तर अर्धा किलो हिरवेगार असे हे मूग घेतलेले आहेत. आणि हे जे मूग आहेत ते आपल्याला भाजत वगैरे बसायची गरज नाहीये. तर आपल्याला काय करायचं आहे, हे मूग गिरणीवरून किंवा घरघंटीवरून दळून घ्यायचे आहेत. तर इथे मुगाचं पीठ मी बनवून तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ जे आहे ते एकदम बारीक असंच लावून आणलेलं आहे मी. त्याच्यानंतर इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 वाटी भरून तूप घेतलेलं आहे. पाऊण वाटी तूप आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि पाव वाटी तूप मी इथे बाजूला ठेवून देते, हे आपण नंतर वापरणार आहोत. मस्तपैकी गरम झाल्यानंतर इथे मी सगळं पीठ घालून घेते मुगाचं. अर्धा किलो मुगापासून ना आपलं 4 वाट्या एवढं पीठ झालेलं आहे, गच्च भरून असं. मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे कपाने मोजून दाखवलेलं आहे. पण शक्यतो तूप गरम गरम असतं ना, त्याच्यामध्ये एकदम हे पीठ आतमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. हे मुगाचं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं तुपामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि व्यवस्थित असं परतून परतून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच हे पीठ भाजायचं आहे आपल्याला. म्हणजे कसं छान खमंग असं हे भाजलं जाणार. आणि हे लाडूसुद्धा एकदम हिरवेगार असे बनवून तयार होतात. म्हणजे पाहता क्षणी तोंडात टाकावं असं वाटतं. तर उरलेलं तूप जे आहे ते पण मी इथे घालून घेते, पाववाटी तूप. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून हे भाजून घ्यायचं आहे. हे खमंग असं भाजलं पाहिजे पीठ, तरच आपले लाडू छान होणार आहेत. मूग हे चवीलाच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा नंबर 1 आहेत. आणि यामध्ये ना प्रोटीन आणि आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे आपल्या शरीराला थकवा जो असतो तो दूर करून स्नायूंना बळकटी द्यायचं काम करतो मूग. आणि पचायला सुद्धा खूप हलका असतो मूग. सुरुवातीला मी 1 वाटी भरून तूप वापरलेलं, त्याच्यानंतर मध्ये 1 चमचा आणि आता हा 1 चमचा असं 2 चमचा भरून तूप घातलेलं आहे. म्हणजे आपल्याला टोटल 1 वाटी आणि 2 चमचे भरून तूप लागलेलं आहे पूर्ण लाडू बनवण्यासाठी. तर आता मस्तपैकी एकजीव कसं होतंय ते बघा. छान असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आणि असंच मिश्रण हे बनवून तयार झालं पाहिजे. मस्तपैकी छान तूप सुटेपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. खमंग असा वास सुटलेला आहे या मिश्रणाचा. व्यवस्थित असे हे मिश्रण भाजून झाल्यानंतर आता इथे मी अजून लाडू पौष्टिक बनवण्यासाठी डिंकाचा वापर करते. तर इथे वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 50 ग्रॅम डिंक वापरलेला आहे. आणि वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर पाव वाटीपेक्षा थोडासा कमी आहे हा डिंक. तुम्ही डिंकाचं प्रमाण ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालतं. थोडं अजून डिंक घातलात तरी चालू शकतं. डिंक आपण ह्या अशा मिश्रणामध्ये घातल्यानंतर छान असा फुललेला आहे. वेगळा डिंक तळावा लागत नाही. त्यामुळे आपले कष्ट पण वाचलेले आहेत. त्यामुळे हे जिन्नस जे आहेत ते वेगळे वेगळे भाजत बसायची आपल्याला गरज नाहीये. अशा पद्धतीने डिंक घातला ना की आपल्या वेळेची पण बचत होते. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये डिंक आवर्जून खाल्ला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं, अशक्तपणा किंवा थकवा असेल, कंबरदुखी, सांधेदुखी असेल तर ती दूर व्हायला मदत होते. तर आता आतमध्ये इथे मी गूळ घालून घेते. तर 1 वाटी भरून असं गूळ घेतलेलं आहे मी. आणि गूळ घालताना महत्त्वाचं म्हणजे गॅस बंद करायचा आणि मगच गूळ घालायचा आहे आतमध्ये. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गूळ घालून घेतलाय. गूळ व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकदम गरम गरम असल्यामुळे काय होतं, गूळ मस्तपैकी असा वितळला जातो आतमध्ये. छान असा मिक्स झालेला आहे. आता इथे वेलची वगैरे घालून आपण असेच लाडू बनवू शकतो थोडंसं थंड झाला की. पण हे मिश्रण जे आहे ते आता मी एकदम थंड करून घेते आणि त्याच्यानंतरच लाडू बनवणार आहे. तर आता हे एकदम थंडगार असं मिश्रण झालेलं आहे आणि एकदम घट्ट पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता ह्याचे लाडू कसे वळायचे हा प्रश्न पडला असेल. तर काय करायचं, पहिल्यांदा म्हणजे 2 मिनिटं गॅस चालू करून कढईवर ठेवायची. म्हणजे मिश्रण जे आहे ते कढईला चिकटलेलं आहे ते सुटणार. आणि मग ते हाताने मोडून घ्यायचं. तर मी इथे सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घालून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. वेलची पावडर जी आहे ना ती सगळ्यात शेवटी घातली की वास छान येतो. आणि हा मिक्सर जो आहे तो वेलची पावडर केलेलाच मिक्सर आहे. तर त्याच मिक्सरमध्ये हे मी बारीक करून घेणार आहे. मिश्रण लावण्यासाठी छोट्या मिक्सरचंच भांडं घ्यायचं, म्हणजे पटकन असं हे बारीक होतं. तर मस्तपैकी हे मिश्रण तयार झालेलं आहे.
असं हे मिश्रण झालं ना, की आपण पटापट असे लाडू वळू शकतो. अजिबात टेन्शन येत नाही लाडू वळायचं. आता हे अजून पौष्टिक बनवण्यासाठी इथे मी तीळ घालतीये आणि सुंदरसुद्धा दिसतात तीळ घातले की लाडू. तर इथे मी 2 डाऊल तीळ घेतलेले आहेत आणि छान खमंग असे भाजून घेतेय ते. तीळ घातल्यामुळे ना छान क्रंचीनेस येतो लाडवाला आणि तिळामध्ये ना भरपूर मोठ्या प्रमाणावर कॅल्शियमसुद्धा असतं. त्याच्यानंतर इथे मी भोपळ्याच्या बिया भाजून घेतेय. ह्या ज्या भोपळ्याच्या बिया आहेत त्यासुद्धा मी 1 डाऊलभर बिया घेतलेल्या आहेत. छान अशा खमंग भाजून झाल्यानंतर त्यासुद्धा आतमध्ये अशा ओतून घ्यायच्या आहेत. आता या मिश्रणामध्ये सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. व्यवस्थित असं हाताने हे मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी लाडू बनवून घेते. आपल्याला ज्या आकारामध्ये लाडू हवेत ना, त्या आकारामध्ये आपण हे लाडू बनवू शकतो. हा मुगाचा लाडू दररोज एक खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर अशी ऊर्जा मिळते. त्याचप्रमाणे हाडे मजबूत व्हायला मदत होते. थकवा असेल, अशक्तपणा असेल तर तो सुद्धा दूर होणार आहे. मुलं सकाळी शाळेत जाताना ना काहीही खायला बघत नाही, तर त्यांच्यासाठी असे हे लाडू बनवून ठेवू शकतो किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर सकाळीच नाश्त्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे आवडतील असे हे लाडू आहेत आणि एकदा हे बनवून ठेवलेत की 2 ते 3 महिने हे लाडू चांगले टिकतात. तर इथे माझे मुगाचे पौष्टिक असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.